आमची आजी, आमची आई किंवा त्याची बायको की नाटकं करून तुमचं पोट भरणार का? असा वास्तविक प्रश्न तुमच्या आमच्यावरती आहे. कारण आता काय होतं, आता तालीम फक्त मॅक्झिमम 1 महिना ते 1 महिना 10 दिवस. पूर्वी तालीम 3-3 महिने होते, 3-3 महिने घ्यायचे. पण आज तो वेळ बदलला आहे. मला वाटतं काही संस्था तर 15 ते 16 दिवसात सुद्धा नाटक उभं करतात. कारण ते कसलेले आहेत, फक्त भाषण पाठ करणे त्यामुळे त्यांना सगळं जमलेलं आहे. पण आज त्याच बायका, त्याच आज्या, त्याच आई आम्हाला चांगलं तुला आशीर्वाद देतात. कारण त्यामुळे त्यांना माहीत आहे की कलेमध्ये एवढी ताकद आहे की माणसाचं व्यक्तिमत्व फुलतंय. हे व्यक्तिमत्व फुलल्यानंतर कुणाला त्याचा उपयोग होतोय? नाट्य संस्था जे नाट्य प्रयोग करतात त्यांना त्याचा फायदा होतोच. पण त्यांच्या बरोबर त्या घरातल्या माणसांचं छाती भीतभर फुलून येते. का भीतभर फुलून येते? कारण ज्यांनी कोणी हे नाटक बघितलं आहे, पहिल्यांदा येतो तो कुणाचा मुलगा आहे, तो कुणाची मुलगी आहे, तेव्हा त्याच्या किंवा तिच्या आईच्या किंवा वडिलांच्या समोर जर 2 गुणगान जर त्या मुली और मुलासंदर्भात किंवा कलाकारासंदर्भात जर केलं, तर मला वाटतं ती आईमध्ये एवढी प्रसन्नता आणि आनंद व्यक्त होतोय की हो, त्यांना आणखी पुश करायला पाहिजे, आणखी त्यांना थोडंसं पाठिंबा द्यायला पाहिजे, असं सातत्याने विचार आज प्रत्येक आई वडिलांच्या मनात आज तयार होतात, रुजू होताना आपण मी बघतो आहोत. आणि म्हणूनच ह्या नाट्य क्षेत्रामध्ये आज लक्षपूर्वक काम करून आज द बेस्ट देण्याचा प्रयत्न तुम्हा सर्वांकडून आम्हाला अपेक्षा आहे. कारण स्पर्धा म्हणजे अशा तऱ्हेच्या स्पर्धा आज व्हायला पाहिजे की मला वाटतं आज जगाच्या किंवा भारताच्या विविध ठिकाणी सुद्धा आज प्रत्येक संस्था आपलं नाटक लावण्याचा किंवा नाटक सादर करण्याचा प्रयत्न करत आहात. हा अभिमान कुणासाठी? हा अभिमान आम्हा तुम्हा सर्वांना गोवेकरांसाठी आहे. कोणतीही संस्था असू दे, पण त्या संस्थेचं आमचं गोव्याचं नाटक एखाद्या वेगवेगळ्या महोत्सवामध्ये सादर होतं, तो आमचा एक अभिमान आहे. आणि मला वाटतं तुम्हा सर्वांना माहीत आहे की अख्ख्या देशामध्ये नाट्य संस्कृतीची कुठून जर सुरुवात जर झाली तर ते याच गोव्याच्या लाल मातीतून झालेली आहे, हे आपण कधीही विसरता कामा नये. क्रेडिट कुणीही घेऊ दे, पण क्रेडिट कुणीही घेऊ, आपण आजच्या नाटकाचे मोठे विचारवंत आहोत असं कुणीही म्हणू दे, पण वास्तविकता जर आपण जर बघायला गेलं तर ह्या भूमीमध्ये, ह्या आमच्या गोव्याच्या मातीत नाट्य संस्कृतीची परंपरा सुरू झालेली आहे. आज बऱ्याचशा ठिकाणी ज्यावेळी आपण महाराष्ट्र राज्य स्पर्धा सुद्धा होत असते, त्यावेळेला सुद्धा आज गोव्याची नाटकं प्रथम पारितोषिक आज मिळवतात. हे कशासाठी होतं की जोपर्यंत आपण लोकल लेवलवरती किंवा जो स्थानिक राज्यस्तरीय आपण अशा तऱ्हेच्या स्पर्धा घेत नाही, तोपर्यंत ह्या कलाकारांना पुढे जाण्याचं व्यासपीठ आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणूनच आजची नाटक संस्कृती, आजची नाट्य परंपरा ही आजच्या मुलांना अत्यंत महत्वाचं आहे, त्यांचं व्यक्तिमत्व फुलवण्याचं. कारण एक साधासा एक अनुभव तुमच्या समोर एक मांडतोय, माझा व्यक्तिगत अनुभव आहे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.